सन स्कूल सुटता हाय अम्मी गावा मचका मकंतो हम दुकुन వచ్చాక ఇష్టనా దల్ల కసం కూర్చే వచ్చకతీట్ నవే मक्कंतो आजी वचका मुंटिस्तेस तसल काम कोंडवरले मुतो अय्यो होई नेरानो हे अम्मणीना ते केडी सीनन अल्पुत सुंदर लोटू लढाई कोर्न्योनो तो यत मन संगीलो 2 दिवस म्हणताना हा चढवणे आज पायत तो कुसम करचे इते अंब कडिया येयती आमगेल कवनाक आमगेल रुक्क अंब मळासे भारी इष्टतिका जवण सोणू अंब खत बसतती कडिया म्हणता हा आम्ही आमगेल कवनाक अंब प्रीती म्हणू पेटोचे हे खत्तल कोण कवनानी गज्जू ऑफिस आवत्तती दोन्ही चढू इस्कूल आवत्तती आणि घरान तशी ती मा एकलीची ती खाऊच म्हणारी लाक ना अनेक लंका सिकीना केपळना खत बसता खल्लार हॉट ना मागिरी उलचण सूर दलरी कष्ट कोणाक गो आमगेले धुवेक नवे हा आमगेल कवनाक फोन कोण सांगता अंब तुगल ಕೂಡ ಅಂತೂ ದವರ್ಗೆ ಸಂಜವಾಳ ಸರಿ तुगल माय टीव्ही पळयता बसते नवे त्यातनं तू ಕೂಡ बैसून अंब खा म्हणता हा ती गेल माय टीव्ही पळयत म्हणून ही ने आरामार बैसून अंब खाऊच बे ती गेल मांगेल नांक गाळार पुरा असता तिने एक पण म्हणून सुतांडून घेतल्यार पुरो ही गेल हात असेल आंबो ती गेल हाता वत्ता लाईक जोक संतसती कसने दावो एक 4 अंब पेटवूया हा 4 अंब त्याला पेटवूया आता कसं कोरका म्हणलेतले गो म्हणे तो काही आत्तेत की याने घडे येते की रवडे तगलाद्रा कमी कशी गो इथले का आज्जा कन्याना माखे विषयी सांगणे कसं करचू गो आमगेल नीकी लैला नाही गो ताक एक 4 अंब पेटवूया आमगेल प्रकाशक अंब म्हणा भारी प्रीती तेवे आमगेल रुका अंब म्हणा रे भारी प्रीती गो तका तू गोतच नवे सान असताना आमगेल कवन आणि तो आंबेगोस्कर लढाई करतसील मो होई होई प्रकाश रजर हंगेत तसील मो रुक्कर बो नंब बसले रे कंचे 2 अंब घेऊन कवनानी ताण लढे मरचे मक्का मक्का म्हणून होई त्या दिस प्रौढ गासकोन घेतलं रे भारी खुशी दत्ता आता चढू अंक तसल प्रगम्मत ना आता कसं करच गो म्हणे कसं करच म्हणा रे आम्ही पाय सकणीची घरा वत्तते तो चोर येऊ सोडाम कित्ते उयो त्यांना निकिलंडनाची उत्तर देऊ का मू हाव कसलक उत्तर देऊ का इथले काही त्यांनी काही मिगेल आज्जनी अनम्मे तुमगेल मामा मनी आज्जा मिगेल काही स्वंत आज्जी नाही मिगेल आज्जा लंडनी होन्नी त्यांनी हाव कसलक तंगेल केर घेऊ का हाव आज संजेची घरा वत्ता बा अय्यो यो मिगेल आज्जानी मम्मम पडलरी तू आमगेल वंशोधारक म्हणता असं लुत्रुलच येतोय इथे चढू कसकसन की उल्लेत असत पळे येते कसं म्हण पळू येते आम्ही मोका रचना का हंगार अब्बून ऐकूया वंशोधारक याने की त्या प्रमाक कळ न गो माक हंगरापच्या 7 दिना हा वतलोची ते चोर येऊन तुमगे लाज जकनी मम्मा कसं जाय की कोण घेव माक किते अय्यो निकिलना अशी उलच वे तुम्ही आज जननी मम्मा मना तुगल वर किती प्रीती दवरून घेतला तू अशी उलच समूय हावे एक पण ता हज बग्गे मम्मा मला निमगिल रानो त्यात मी ती कसं म्हणाल गोतस वे कोठेंडो कुला खरगे तुगल अम्माक तुगल अण्णा हरडी कोण दिला आणि ती त्या घरची आमगेल घरची नाही निकिलू आमगेल घरचो तुम्ही दोघंही त्या घरची आमगेल कुलाची नाही म्हणाली आता पड आम कसे प्रीती हक्क ना मिगेल स्वंत आज्जानी अना मग पळून घेऊचे मिगेल धर्म हंक हाव कसले पळून घेऊ का इथल्या कथांनी तुमगेल आज्जेनी मम्मम नवे तुम्ही केर गे येती हाव कसे केरे जेचा दिस खेळिया म्हणून गाईलो तू पळेल रसल काम कोण दवरला मो अंतु मिगेल प्लान है सक्सेस दल्ले प्लान में कसन प्लान है तुमचे आमगेल वंशोधारक म्हणून मिगेल आज्जेनी मम्मम कोच्चोंग येतसिलिंत नवे
हंग तवळी येईल ती तुम्ही कस कसं उलयतात म्हणून ऐकत रब्बी ती हा तुका कितले प्रीती करतात रे आम्ही दोग जण तुक मात्र आमगेल वेरी एक चूರು ಪ್ರೀತಿನ ನವೆ ಹಾ कितले म्हळ्यारी अन्ननी अमणी आमगेल नात्र नवे तांक आमगेल मोग असता तुक असना आम्ही मात्र आमगेल वंशोधारक म्हणून भ्रमेंत पोणो तुक मोग दाखवचे अनमा तशी नाही हे अमणी ना कसन काम केला गोतसवे काल मी पार्क गेलेलतेत ना तो केडी सीनल पुतू सुंदर राहिल तग्गे लगी लढाई मारल्या तो तगला अन्न कापन हट म्हणून सांगला आज फाय बिकर येता म्हणला पक्कने ताण हंगाई कसम कोर्ची सांग अय्यो अय्यो छेलिये ते केडी पुत्त लढाई को नाही लेवे तो भयंकर उष्ट मला उष्ट गो तग्गे पुत्त लढाई मारल्या म्हणारी पक्कने ताण पुत्त घेऊन हंगाई कसम कोर्ची गो तशी काम ती निंगी तिका काल ते सुंदर लढाई को नाही ल्या आणि 2-3 दिवस बिता तो येत मला हंगा ही कसं म्हणतस को तसवे आम्ही कशी गाव वतत नवे आम कसं माती होऊन तुझी कसं म्हण पळून घे खे नका हा इथले पुरा उलेलेले बदा संका म्हणारी मग हंग दुकून वच्चा काय इष्ट ना तो चोर तुम कसं करते की मग मग भैया तलरी वचकती छावे स्कूल सुरदत नवे तशी रावनु स्कूलाक रोज गल म्हणारी मग पेट्ट पडता आणि सुरसुरीची स्कूला रोज गलचे तत्वे तशी रावनु तस आदलरी हाव तुमको सोन वचन आसिला बा मग दुकी दलरी होटना हाव ते चोरला लढाई करतसिला पड ता कामगेलवर कितले मोगो प्रीती काळजी अस म्हणो तू असल काम को नाही लिया मुगो वही ताण सांगिल म्हणके तू फाय गाव वता ते चोरन हंगाईलरी आम्ही मानतारन कसं कोर्च गो होई गो वसुदा ते चोर असल तसल नाही गो मारे ती आमक कसने बादिला कसं कोर्च गो अय्यो देवा हे कसं ग्राचारू म्हणो